नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं फॅक्टेवरच्या आणखीन एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की जगामध्ये सर्वात जास्त वापरला जाणारा ॲप कोणता असेल? तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की जगातली सर्वात मोठी शाळा कुठं असेल? तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की जगामध्ये असं कोणतं देश आहे ज्याच्या एका भागामध्ये रात्र तर एका भागामध्ये दिवस असतो? तर मित्रांनो, काळजी करायची काही गरज नाही, कारण या सर्व प्रश्नांची उत्तर देणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ जरा स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बॅक टू बॅक सगळे फॅक्ट्स माहिती होतील. फॅक्ट नंबर 15. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये प्रत्येक वर्षी 5 लाखांपेक्षा जास्त लोक आत्महत्या करतात, ज्यापैकी सर्वात जास्त संख्या विद्यार्थ्यांची असते. फॅक्ट नंबर 14. तुम्हाला माहिती आहे का, फक्त भारत देशामध्येच इतकं अन्न आहे की पूर्ण जग जर भूकमारीने मरत असेल तर 6 महिन्यापर्यंत पूर्ण जगाला आपण 2 टाइमाचं जेवण देऊ शकतो. फॅक्ट नंबर 13. तुम्हाला माहिती आहे का, भारतातला सर्वात जुना शहर काशी हे आहे. काशी शहरालाच आज बनारस आणि वाराणसी सिटी म्हणून सुद्धा ओळखले जाते. फॅक्ट नंबर 12. तुम्हाला माहिती आहे का, NH चेंबर हे धर्तीवरील सर्वात शांत जागा आहे, जिथे आपण आपल्या हृदयाच्या धडकण्याचा आणि शरीरामध्ये पळणाऱ्या रक्ताचा सुद्धा आवाज ऐकू शकतो. फॅक्ट नंबर 11. तुम्हाला माहिती आहे का, भारत एक असा देश आहे जिथं प्रत्येक 7 किलोमीटरवर एक तरी मंदिर तुम्हाला नक्कीच दिसेल. फॅक्ट नंबर 10 सांगण्या अगोदर मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनला लगेच क्लिक करा आणि साईडला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा दाबायला विसरू नका. फॅक्ट नंबर 10. तुम्हाला माहिती आहे का, जगातली सर्वात मोठी शाळा भारतातल्या उत्तर प्रदेशच्या लखनौ शहरामध्ये आहे. या शाळेचे नाव सिटी मोंटेसरी स्कूल असं आहे. या शाळेमध्ये प्रत्येक वर्षी 40 ते 50 हजार मुले ऍडमिशन घेतात. फॅक्ट नंबर 9. तुम्हाला माहिती आहे का, कोधिनी हे भारताच्या केरळ राज्यामधील एक गाव आहे, जिथल्या 2000 घरांमध्ये 200 पेक्षा जास्त जुडवा लेकरं आहेत. फॅक्ट नंबर 8. तुम्हाला माहिती आहे का, व्हाईट शार्क एक अशी मासोळी आहे जी अंडे देत नाही तर सरळ पिल्लांना जन्म देते. फॅक्ट नंबर 7 सांगण्या अगोदर मित्रांनो, प्रत्येकाने एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करा, कारण मित्रांनो एक फॅक्ट शोधण्यासाठी आणि त्याच्यावर रिसर्च करण्यासाठी खूप मेहनत लागते. त्याच्यामुळे मित्रांनो, प्रत्येकाने एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करा. फॅक्ट नंबर 7. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या मेंदूमध्ये इतकी वीज निर्माण होते की त्याच्यापासून आपण एक बल्ब पेटवू शकतो. फॅक्ट नंबर 6. तुम्हाला माहिती आहे का, जगामध्ये सर्वात जास्त वापरला जाणारा ॲप व्हॉट्सअप आहे. याचे जवळपास 1.5 बिलियन डाउनलोड्स आहेत. फॅक्ट नंबर 5. तुम्हाला माहिती आहे का, जगातला सर्वात पहिला कॅमेरा 1984 मध्ये बनवला गेला होता. त्या कॅमेराने फोटो काढण्यासाठी जवळपास 7 तास 56 मिनिट इतका टाइम लागत होता. फॅक्ट नंबर 4. तुम्हाला माहिती आहे का, ऑक्टोपस असा एकमेव जीव आहे ज्याच्या शरीरामध्ये 3 हृदय असतात. फॅक्ट नंबर 3. तुम्हाला माहिती आहे का, जगातल्या सर्वात पहिल्या ब्लड बँकची स्थापना सन 1937 मध्ये शिकागोच्या कुक काउंटी हॉस्पिटलमध्ये बॅनोर्ड फॅन्टोसने केली होती. फॅक्ट नंबर 2 सांगण्याआधी मित्रांनो, एक हात जोडून विनंती आहे, कृपया प्रत्येकाने एक शेअर तरी नक्कीच करा, कारण मित्रांनो आपलं इतकंच टार्गेट आहे की प्रत्येक मराठी माणसापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि प्रत्येक मराठी माणसाचं नॉलेज वाढलं पाहिजे. मित्रांनो, मला विश्वास आहे की तुम्ही हे टार्गेट नक्कीच पूर्ण कराल. फॅक्ट नंबर 2. तुम्हाला माहिती आहे का, RBIने जानेवारी 1938 मध्ये पहिल्यांदा 5 रुपयाची पेपर नोट छापली होती. त्या नोटेवर किंग जॉर्ज 6 ची फोटो होती आणि त्याच वर्षी 10,000 ची नोट सुद्धा छापली गेली होती, जे पुढे चलून 1978 पासून पूर्णपणे बंद करण्यात आली. फॅक्ट नंबर 1. तुम्हाला माहिती आहे का, रशिया हे जगातलं एकमेव असं देश आहे ज्या देशाच्या एका भागात रात्र असते तर एका भागामध्ये दिवस असतो. चला तर मग मित्रांनो, झालेलं आहे आपलं काउंटडाऊन समाप्त. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड काही क्वेश्चन किंवा डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्स मध्ये सांगू शकता.
किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम आयडीची लिंक मिळून जाईल, तिथे जाऊन मला फॉलो करा आणि तिथे DM करून मला कळवू शकता. चला तर मग मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका कंटेंटफुल आणि फॅक्टफुल टॉपिक सोबत. तोपर्यंत मित्रांनो, तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, राम राम.